उरलेल्या चपातीपासून पोळीपासून मस्त असं कुरकुरीत सँडविच संध्याकाळच्या वेळेला किंवा नाश्त्यासाठी झटपट असं हे होतं आणि चटपटीत क्रंची चिंच गुळाचा चटपटीतपणा खूप परफेक्ट होतं हे मस्त। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण उरलेल्या चपातीपासून पोळीपासून मस्त असं कुरकुरीत सँडविच पौष्टिक सँडविच कसं बनवायचं ते बघतोय। संध्याकाळच्या वेळेला किंवा नाश्त्यासाठी झटपट असं हे होतं आणि चटपटीत मस्त होतं। तर सगळ्यात आधी उकडलेला बटाटा घ्यायचा। बटाटा उकडलेला मॅश करून घेतलेला, यामध्ये किसलेलं गाजर, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, बारीक चिरलेला कांदा, ढोबळी मिरची बारीक चिरून, बारीक चिरलेली कोथिंबीर, धणेपूड, चाट मसाला आणि लाल तिखट। तर हा मधुराज रेसिपीचा मसाला तुम्ही व्हॉट्सॲपवरही ऑर्डर करू शकता। 9136822224 कुठलाही मसाला ऑर्डर करू शकता। बेडगी मिरची, गोडा मसाला किंवा कांदा लसूण मसाला। ऑनलाईन ऑर्डर करणं बऱ्याच जणांना शक्य होत नाही, तर ही व्हॉट्सॲप सुविधा स्पेसिफिकली तुमच्यासाठी आहे। आता यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। चला तर मग हे स्टफिंग बनवून तयार आहे, मस्त दिसतं एकदम चटपटीत। आता सँडविच बनवायला घेऊया। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। आता हे चटपटीत सँडविच बनवण्यासाठी आधी तव्याला तेल ग्रीस करून घ्यायचं। बटर लावलं, तूप लावलं तरी चालेल। इथे तेल लावते रोजच्याच वापरातलं। तर इथे माझ्याकडे शिळी पोळी आहे, याची एक बाजू आधी व्यवस्थित भाजून घ्यायची, कुरकुरीत करून घ्यायची। आता ही पोळी एका बाजूने व्यवस्थित मस्त खरपूस अशी भाजून घेतली आहे। आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच तव्यामध्ये पुन्हा एकदा तेल ब्रश करायचं आणि दुसऱ्या पोळीची पण एक बाजू खरपूस अशी भाजून घ्यायची। आता या पोळीची पण खालची बाजू खरपूस अशी भाजून झाली आहे। आता गॅस एक थोडा वेळ बंद करायचा। या पोळीच्या वरच्या बाजूला पुन्हा तेल ब्रश करून घ्यायचं। परफेक्ट, फटाफट आणि झटपट होते ही रेसिपी। येस, मस्त खरपूस अशी भाजली गेली, तुम्ही बघू शकता। आता काय करायचं, आता हे जे सारण आपण केलंय हे सारण यावर घालायचं आणि स्प्रेड करायचं। चला तर मग आता हे सारण एकसारखं स्प्रेड करून झालं। आता इथे तुम्ही भरपूर व्हेरिएशन करू शकता। तुम्ही यावर चीज स्लाइस घालू शकता, मेयोनीज टाकू शकता, तुमच्या आवडीचा सॉस टाकू शकता, पण मला चटपटीत प्रकार खूप आवडतो म्हणून इथे मी चिंचेची चटणी घेते, हे स्प्रेड करते याच्यात। कशाला मेयोनीज आणि चीज हवं ना, घरच्याच वस्तूंमध्ये मस्त असा चटपटीत पदार्थ बनवून तयार होतो। हा चिंचेची चटणी आणि बारीक शेव। आता दुसरी पोळी जी आपण भाजून घेतली आहे ती भाजलेली बाजू आहे ही आतल्या बाजूला ठेवायची। गॅस चालू करायचा, वरच्या बाजूने पण तेल छान असं ब्रश करून घ्यायचं आणि पुन्हा दोन्ही बाजूने मस्त खरपूस भाजून घ्यायचं। मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर
छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील, ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू. चला तर मग हे मस्त खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता मस्त आणि हे दुसऱ्या बाजूनेही खरपूस असं भाजून घेतलं. चला तर मग हे खालच्या साईडनेही मस्त असं खरपूस झालेलं आहे. आता काढा प्लेटमध्ये. मस्त प्रचंड असं कुरकुरीत होतं. आता आपण हे कट करूया. मस्त क्रंची होतं हे सँडविच. जबरदस्त. यामध्ये तुम्ही पनीरचं स्टफिंग करू शकता, चिकनचं स्टफिंग करू शकता, हवे तसे हवे तेवढे व्हेरिएशन्स करू शकता. इंडियन क्युसेडिया आपण याला म्हणू शकता तुम्ही. आता काय करायचं तर हे जे एजेस आहेत यावर थोडा सॉस लावायचा, टोमॅटो केचप. हे असंच पण छान होतं, लागतं, पण प्रेझेंटेशनच्या दृष्टीने शेव घ्यायची. शेवमध्ये हे असं डीप करायचं. अफलातून मस्त कुरकुरीत, आतमध्ये भरपूर भाज्या, क्रंची, चिंचगुळाचा चटपटीतपणा, खूप परफेक्ट होतं हे. आणि मेन म्हणजे शिळ्या पोळ्या असतील तर त्याचा असा चटपटीत काहीतरी प्रकार जबरदस्त लागतो. नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं असेल तर जरा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्वाचं खात राहा. म्हणतं नाही काही.